प्लीज बी सीटेड. एक दोन मिनटात येतो मी, कपडे बोलू. हो या. It's all right. ते काढून जा. हो येतात साहेब. तिच्यात एक हे करा, स्वस्ती काढून घेतात. काय झालं? अरे काय झालं, काय झालं? या तुम्ही ते पूजेला बसा. पूजेला कोण बसणार? ते बघा कसे बसले. आहा बसून घे राजा. तू नेतानी आले का? नेया क्या हो गया? कमी बांधली ठेवा हा तिथे. आणखी ठेव. मला तिथे बसायला रडायचं नाही. पंचम कुठे कमांडर कर. Thank you.
एका भांड्यात करून त्याचं माग नाही, एका भांड्यात दूध दही साखर मध घालून येतानी आला नाही असं येतात आजची तिथी काय काढली आजच गणेश चतुर्थी तिथी चतुर्थी आहे बघा बरोबर टाईमशी राहिले वाटलंच म्हणा फार जबरदस्त आपली इच्छाच होती गणेशाची स्थापना करायची गणेशाचा दिवस केवढा मोठा मिळाला भाग्य आमचं वाटलंच व्हायब्रेशन एवढे कशा करू इट इज सच अ फॉर्च्युनेट डे टुडे that we should come on the birth of Shri Ganesha. Today is Vinayaki Chaturthi. Today, that we should celebrate this puja. Also, it is so fortunate to have people like Dr. Sanghvi, his wife and his son, his daughter-in-law, who are so much dedicated to Sahaja. In 1972, I had visited Pune, Nasik, and we had a big session here. People from all over came. We got lot of Sahaja Yogis here. Rahul Bhai is one of them. But the people of Nasik did not come forward much to do Sahaja Yoga. And sort of, we didn't find any footing place here. So we gave up coming to Nasik, and today, after so many days, now I am back here. And it's so surprising how we have been able to manage so many people yesterday. They are saying about 10,000 people were present. And at least I would say that 90% people got realization, at least. Now, I have to say that the quality of people is very important. And in Maharashtra, you must understand that there's a quality. These people have a special quality of purity, I think, that invariably, I've seen the amount of working it takes place in Maharashtra doesn't take place in other places. Perhaps the people are very much aware of the 3.5 pithas they have here. Now, they are Jains and have been following Jainism, but still they always worship the goddess, the Devi. So, we can understand that what is an impact of those 3.5 pithas is, and you have visited the great shrine of Chaturshungi. Saptashringi. I'm sorry, Saptashringi. Today Chatura Sena Magatunda.
टुडे बीइंग गणेशाज डे ओनली इट इज गोइंग टू कम चतुर इन माय माउथ. सो दिस सप्तशृंगी इज द वन हू हैज गॉट 7 चक्रास मीन्स द लिंबिक एरिया अँड शी इज द सहस्त्रारा रिप्रेझेंटिंग द सहस्त्रारा दॅट्स वाय शी इज द अर्धमात्रा अँड हर फेस अँड बॉडी अँड ऑल दॅट यू कॅन सी इज सो ब्युटिफुली मेड दॅट इट एमिट्स व्हायब्रेशन्स फॉर माइल्स टुगेदर. दोज हू आर सेन्सिटिव्ह कॅन फील इट. अँड यू हॅव बीन सो लकी टू गो देअर अँड सी दॅट miraculous place that this has come out of Mother Earth, and since ancient times it has been there. Nobody knows when it appeared. So we are in a very holy place because, as you know, Sita lived here for so many years, and Sri Rama was also with her, and also Sri Lakshmana. So it is obvious that this is a big kind of, you can say, quite a big meeting place of various holy things that happen during the different periods of Maharashtra. And the river Godavari also flows, and the also the Ugamala Kavita, source of this river is also very near. Actually, they wanted to take you down there, but it's another high climb, and I thought you would be all exhausted, so I told them better not take them. But normally, those people who come to Nasik always go there. And there is one sad incident was that there is a Trambakeshwara, there is one of the Jyotirlingas. There are 12 Jyotirlingas. Actually, we should say there are 14 because two of them are half. So yeah, there are 12 Jyotirlingas. And the complete are 10. Out of them, one of them is here. But the gentleman was quite funny and he said that those who are not Hindus, we cannot admit them. So it's again all nonsense going on, which will all stop one day, I'm sure, because they have no sense how to recognize the saints. And once they start recognizing the saints, they will know that they are the first who should go inside than those who are not realized. Moreover, for Shiva it doesn't matter whether they are even bhoots. It doesn't matter to him. His temple need not be so guarded. Any other temple I can understand, but Shiva's I can't understand why there is so much guarding is needed. But I think it's a money-making proposition. Whatever it is, it brings to my notice all these nonsensical things that are going on in this country. And then one starts realizing that how much people have to open out themselves and give up fear from people who are coming from other countries. They suffer, all of them, not only the people who are religious, but also people who are political, social. They are all frightened of foreigners coming in now in the country, and they always start doubting. And you can understand that, why they doubt. But still, they should also understand that in these advanced stages, if there are saints, they should be able to recognize. And this is what lacking in them. And I was sad on that point, but doesn't matter. I think next time I'll put him right, this gentleman. So, on the whole, our whole stay was very interesting and nice. And this evening, we are going to have a very beautiful musical program, variety entertainment and classical music by children, which I'm sure you'll all enjoy very much. That we'll have there. So on the whole, we should be thankful to Mr. Sanghvi and to Mr. Mehtani for organizing this stay in Nasik so well and with such comfort to all of us, and such elevating experiences which has brought you to something higher and the experience of your own depth. So may God bless you all.
मी आता उभी राहते आता सर्वांची क्षमा करा. They have to first ask for forgiveness of all of you. And they are asking my forgiveness also. Shamite sarva pranya, prani matra kshamota humadashi, sarva pranya shi mama maitri ravona vairakonashi. Majha hatun, kahi zari chuka dhali asliya, tata sarvani malak, amcha sagya parivara na kshamata. If I, we have done any mistakes, please forgive us, our whole family. मी आता माताजींची पूजा करायला इंद्र म्हणून मी स्वतःची माझ्या पूजा करून माताजींची पूजा करते. पूर्व पश्चिम दक्षिण प्रदेशाचा दशदिशा first you have to worship yourself, otherwise that's why she has to worship herself, that she should make herself, cleanse herself, and she should worship herself, she should have respect for herself when she is worshipping me. If you are not a respectable person, you are not supposed to worship me. ओंकारं बिन्दुसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. हे बोलो निर्मला देवी की जय. She has to, now they will be saying mantras. Four manar mantra. Da manar. Da manar samur vas lehat ma. When it is his. This one is his. Paila. Paila se rushabhasya nurutti mahi nirasya pava pure. Champayam vasu kutya sarchina kate samne dachale rata. निर्मला देवी की जय. दशदिक्पालांची पूजा. ten guards of the ten directions.
दिक्पाल. संतर्पयामि क्रमात् ओम इंद्र अग्ने यम नैऋत्य वरुण पवन कुबेर ईशान्य धर्मेन्द्र सोमय दश दिक्पाल देव अत्र स्वस्थाने आगच्छ आगच्छ ही पूजा का करायची तर ज्या वेळेला परमेश्वराच्या चरणावर आपण जातो किंवा आपण परमेश्वराला खुद्द भजतो त्यावेळेला सगळे दशदिक्पाल देव म्हणजे दाही दिशेचे जे देव आहेत ते पहिल्यांदा त्यांना जागत्या जागी बसवून आणि माताजींच्या पूजेला यायला आमंत्रण दिलेलं आहे. सगळ्या दाही दिशांच्या देवांना आमंत्रण देऊन त्या ठिकठिकाणी बसवलेले आहे. तेव्हा आता आपण माताजींच्या चरणाची पूजा करायला शुद्ध झालेला आहोत. वी आर इन्व्हायटेड ऑल द 10 देवास ऑफ द हु आर द गॉड्स ऑफ द 10 डायरेक्शन्स टू कम अँड सेटल डाऊन अँड गॉड दिस ग्रेट ऑकेजन वेन शी इज वर्शिपिंग द गॉड. उर्वशादिशि कुण्डला शुचिजयाला लीडगन्धस्थलं चक्रम् ऊर्ध्वनिबद्धसारमुकुटं चारूढमैरावतम् पत्नी बांधव पुष्टवर्ग सहितं देवं समावान्वये पाद्याभ्यासतदीपगन्धकुसुमं दत्तं मया गृह्यताम्. ओम इंद्रदेव समावान्वय स्वाहा. हे इंद्रदेव आगच्छ आगच्छ. इंद्राय स्वाहा. इंद्र महत्तराय स्वाहा. इंद्र स्वपरिजनाय स्वाहा. इंद्रानुचराय स्वाहा. अग्नये स्वाहा. यमाय स्वाहा. अनिलाय स्वाहा. वरुणाय स्वाहा. सोमाय स्वाहा. प्रजापते स्वाहा. ओम स्वाहा. भू स्वाहा. भुव स्वाहा. स्व स्वाहा. स्वधा स्वाहा. ओम भूर्भुव स्व स्वधा स्वाहा. इंद्रदेवाय स्वजन परिताय इदम अर्घ्यं पाद्यं जलं गंधम अक्षतं पुष्पं चारुं दीपं धूपं फलं बलिं स्वस्तिकं यज्ञभागच्च यजामहे यजामहे प्रतिव्रतां प्रतिव्रतां यस्यर्थे क्रेते पूजा तस्यै शान्तिर्भवते सदा शान्तिकं पौष्टिकं चैव सर्वकार्येषु सिद्धता. ॐ राम दीं श्री इंद्रदेवाय साक्षात् निर्मला देवी एकस्यामपि पश्चिमोत्तर दिशि हारावली भूषणं वायुं तुंग पुरंग पृष्ठगमनं हस्तस्थ रुक्षायुधं देवं शरीरघटनं दारैरुदारै समं सम्यक् संप्रति बोधयामि भवता पाद्यादिकं गृह्यताम्. हे पवन देवाय स्वजन परियुक्ताय इदम् अर्घ्यं पाद्यं जलं गंधम अक्षतं पुष्पं चरुं दीपं धूपं फलं बलिं स्वस्तिकं यज्ञभागच्च यजामहे यजामहे प्रतिव्रतां प्रतिव्रतां यस्यर्थे क्रेते पूजा तस्यै शान्तिर्भवते सदा शान्तिकं पौष्टिकं चैव सर्वकार्येषु सिद्धता. हे पवन देवाय साक्षात् निर्मला देवी अर्घ्यं निर्वपामि स्वाहा. श्रीमद्भि सुरसै निसर्गविमले पुण्याशयाभ्याहृते शीतेश्चारुघटाश्रितैरवितते सन्तापविच्छेदके तृष्णोद्रेकहरे रजाप्रशमके प्राणोमपे प्राणिनां तौरे जैनवचो मृतातिशैः संस्नापयामोदिनं सौरभेण परां शुद्धिधारिणां तीर्थवारिणा स्वभावपदमापन्नं सिद्धं संस्नायापयेजिनम्. जय बोलो निर्मला देवी की जय. जगन्माता निर्मला देवी की जय.
मुदक चंदन तांदूल पुष्पके चरुचदीप चूप फलार्घके धवल मंगल गानरवाङ्कुरे जिनगृहे जिननाथमहं यजे ॐ नामं श्रीगणपला देवी पान्ते स्वाहा अर्जुनामराजिजातेन रसेन बलहारिणा स्वभावकदमापन्नं सिद्धं संस्थापयेजिनम् देवलो जगन्माता निर्मला देवी की जय युक्तरसा अभिषेका दिस इज नोन एज शुगर केन ज्यूस अभिषेक ऑफ शुगर केन ज्यूस ॐ राम जी श्री निर्मला देवी माता की कुमारजम निरूपामिते स्वाहा दंडीभूत करी द्रोण प्रगुणया हेमान्वत स्मृतया चंचच्चंपनम सिद्धम संस्नयापयजिनम एवलो जगन्माता निर्मला देवी की जय घृता अभिषेकम दिस इज फॉर द घी ॐ राम ॐ श्रीं गुताभिषेकं निर्मला क्षिप्ता कवर्ग श्रिया तश्चयं सुभगश्चहार्लतिका प्रेरणा तया प्रेषिता वर्मनश्च समीक्षते विनियते रुग्वेदि शङ्का कृता कुर्मा शर्म संवृते भगवता स्नानं पयोधारया दुग्धेन शुक्रवर्णेन सुस्निग्धेन विराधिना स्वभावपदमापणं सिद्धं संस्नायापेदिनम् एवलो निर्मला देवी की जय This is Abhishek of milk. Daddy. शुक्लध्यानमिदं समृद्धिरथवा तस्यैव वर्तकेशो राशीभूतमति स्वभावविशदं वाग्देवताया स्मितम् आहो स्मितसुरपुष्पवृष्टिरियमित्याकारमातन्वता दग्धैनं हिमखण्डपाण्डुरुचा संस्नापयामोदिनम् मनोवाक्वाय संशुद्धा दग्धातीम पाण्डुना स्वभावपदमापन्नं सिद्धं संस्नयापेजिनम् निर्मला देवी माता जी की जय थंड होतो ना दही चालेल हे पाणी आता आपण काढून बकेट मध्ये काढून घे जिंबू व्हायची पद्धत अगदी बेस्ट आहे गरम आहे ना मग लेफ्ट साईड गरम म्हणून कंट्रोल खाली गरम आहे ना नाही उत्तम गणेश इति श्री कल्पचूर्ण स्नापणं सर्वौषधि अभिषेकं श्री निर्मला देवी माता जी की जय सर्वौषधि हे सर्व भिक्षर
ते कुठलं श्रीमंगला मंगलोद्धारणं रुद्रद्वर्तन कल्कशून निवये स्नेहापनो दंपनो वर्णाढ्य देखलेश्च सलिले कृत्वावतार क्रिया संपूर्णे सकृत जलधरा कारे चतुर्भिर्घटे अम्बापूरित दिग्मुखे रविशवं कुर्मस्त लोकीपिते नानातीर्थोदके पूर्णे कल्याण कलशैवरे स्वभावपदमापन्नं सिद्धं संस्नेहापेजिनं त्यांना करायचं असेल तर करू जय जय चतुर्थ कलशाभिषेकं करोमि ते स्वाहा थांब ये बेटा म्हणजे सीमा सारखा दिसतो जय बोलो निर्मला देवी की जय चतुर्थ कलशा सगळं आपलं हे पब्लिसिटीचं सगळं काम घ्यायलाच दिलं आर्टिस्ट आहे सगळे पोस्टर्स लावणं करणं हँडबिल्स घेणं बॅनर्स तयार करणं आपले चार्ट्स तयार केले सगळे आर्टिस्टिक पहाटेला जाऊन वर्तमानपत्रात प्रत्येक वर्तमानपत्रात घालून द्या 7,000 असे केले त्याने संशुद्ध शुद्धा परिहार शुद्धा कर्पूर समीश्रित चंदनेन अजिनेन्द्र देवं सुरपुष्पवृष्टी विलेपनं चारु करोमि भक्त्या वासंतिका जाति सुरेश वृंदे बंधुक बंधुर वचंपकाद्ये पुष्पेरणे केरलिभिरतान्द्री श्रीमद्विनेन्द्रागुविगम्य जय इति चंदनालये सुरपुष्पवृष्टी करोमि इति स्वाहा सुरपुष्पवृष्टी शांती मंत्र आपला शांतता हवी एवढे करता हा शांती मंत्र असतो देर शुड बी पीस फॉर द पीस देर इज अ शांती मंत्र इज इम्पॉर्टंट शांत द पीस हॅज टू बी विदेन अँड विदाउट फर्स्ट इट हॅज टू बी एस्टॅब्लिश विदेन यू मस्ट फील युअर पीस विदिन युअर सेल्फ फॉर दॅट दिस इज अ स्पेशल मंत्र ॐ नमः सिद्धेभ्यः ॐ नमः सिद्धेभ्यः ॐ नमः सिद्धेभ्यः उत्तरागाय नमः ॐ नमरते भगवते श्रीमते श्रीपार्श्वतीर्थङ्कराय द्वादशगणपरवेष्टिताय शुक्लध्यानपवित्राय सर्वज्ञाय स्वयंभुवे सिद्धाय मृताय परमात्मने परमसुखाय त्रैलोक्यमयि व्याप्ताय अनन्तसंसारचक्रपरिवर्तनाय अनन्तदर्शनाय अनन्तवीर्याय अनन्तसुखाय सिद्धाय बुद्धाय त्रैलोक्यवशङ्कराय सत्यध्यानाय सत्यब्रह्मणे धरणेन्द्रकुणामण्डलमण्डिताय ऋक्षारिका श्रावक्षाविका प्रमुखचतुस्सङ्गोपसर्गविनाशाय చిందచింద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 ి
बिंदा बिंदा चिंदा चिंदा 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 बिंदा बिंदा
chinda chinda binda binda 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 शांती कुरु कुरु सर्वजनानंदनम कुरु कुरु सर्वलोकनम कुरु कुरु कल्याणानंदनम कुरु कुरु सहानंदनम कुरु कुरु नंदनम कुरु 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 पच पच कुट कुट शीघ्रं शीघ्रं यत् सुखं त्रिलोकेषु धान्यतरास्तु शान्तिमन्त्र सम्पूर्ण समाप्तम् इति शांतिमंत्रम समाप्तम आपल्याकडे जसे ते बाधा काढतात आल्या तोच प्रकार अगदी एक्झॅक्ट असं चालते पूर्ण कल्चर आई पाणी करून सद्या संगत गांगया मुन महा स्तोत्रो विलास स्पृशा संदोदक धारया जिनपते स्थानं करोम्यातरा गंधोदकेन शुचिना गंधद्रवेण वाशिना स्वभाव पदमापन्नं सिद्धं संस्नया पेजिनम् ओं जय जय श्री निर्मला देवी पूर्ण कलशाभिषेकं करोमिति स्वाहा आता जी पढत आहे ना बर का थोडी साखर लाव म्हणजे सगळं पिठी साखर लाव पिठी साखर लावली म्हणजे आपाप सगळं न्यूट्रलाइज होत पूर्वीच्या लोकांना सायंटिफिकली बोलता येत नव्हतं पण ते सगळं तसं करून ठेवलं जाणत होते आता बघा ताबडतोब कसं आहे एक लिव्हर पण आहे म्हणूनच काय होतं जर तुम्ही कार्बोहायड्रेट्स घेतले तर लिव्हर मध्ये जे फॅट्स असतात ते डिझॉल्व्ह होतात इकडे हा प्रिन्सिपल म्हणून ज्याला लिव्हर असते ओव्हर ऍक्टिव्ह लिव्हर कार्बोहायड्रेट्स म्हणून त्यांना ऊस खायला वगैरे बर थोड राहते पाणी हे करू पाण्याने धुवून टाकू हे पाणी जरा जपून ठेवायचं आहे कारण आता मी सगळ्यांना हे त्याच्यात आपण थोडं थोडं आधी घेऊन घ्या पण माझं काय म्हणणं की नुसतं पाणी पायावर घालायचं आणि ते पाणी ते आपण आणलेले आहेत ना त्याच्यात टाकून आधी हे काढून घ्यायचं स्वच्छ काढून मग हात न घालता आतमध्ये नुसते पायावर ते पाणी घालून ते पाणी उतरून ठेवा गरम पाणी कसं आहे ना त्याची काय थोडं गरम दिसत गरम नाही पडलं थंड पाणी घेऊ थोडं नाही ठीक आहे झालं तळपायचं
दुसऱ्या परात येतो. हे पण टाकून दे त्याचं, हे ह्याच्यात दुसरी परात घेऊन त्या परातीत पाणी काढून पाण्याचं त्याला हात नाही घालायचा, नुसतं धुवून चुंदून चुंदू आणि मग त्याच्यात उकळून प्रत्येक ह्याच्यात. तुम्ही असं पाणी घाला त्याच्यात हात नाही घेतले ते घाला हा कळशी चालेल ठीक आहे. कळशी साबण टाकणारच होतो, कळशी यायला थोडं उशीर झाला होता, थोडं पाणी पण ठेवून पाणी थोडं बघा कडत आहे की काय बघा टाकून बघा मी बघतो हात नका म्हणजे काय आहे आपली व्हायब्रेशन दाखवत कडत आहे थोडं थंड नाही नाही कडक नाही आहे थोडस आहे थोडं थंड सगळं हे आहे ना थंड हे आहे बोट नाही घालायचं दुसरं घेऊन एक एक बोट नका घालू फक्त बोट नाही घालायचं घाला उतर आता खाली कडत आहे पात्र थोडं पाणी घाला आणखी खाली कडत कडत राहत मला वाटतं पाणी काढून घ्यावं त्याच कळशीत त्याच कळशीत काढलं तर चालेल पाणी नाही हाताने घातले त्याच कळशीत त्याच्या कळशीत काढून त्या कळशीत टाकलं तर चालेल नाही या कळशीत भरला हे होईल ना मग चालेल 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 ते नंतर वाढवताच वाढवावंच लागतं तर हात नाही घालायचं एवढं ते पाणी बाहेरूनच असं बाहेरूनच धरून घाला बरोबर व्यवस्थित हात नाही घातला म्हणजे झालं व्हायब्रेशन्स बचावलं ते तुमचे व्हायब्रेशन्स काय माहीत नाही आहे पण आणखी धुतलं चालेल ती नको बाळ आता हे आपलं वेगळं हे आपलं बाळ पण त्याला कळकेल बरं का असं काय म्हणणं ताबडतोब करून घेऊ ना काढून घ्या ते दुसऱ्या स्टेनलेस स्टीलच्या ह्याच्यात त्याच्यात काढून घ्या म्हणजे ते पाणी सर्वांना होऊन जाईल काय बादली काढून याच्यात नको होईल ना ती भरली ते आणखी भरून घ्या थोडस सगळ्यांना पुरलं पाहिजे बारा लोट्यात घासून घ्यायला पाहिजे ना लोटी माझ्या त्यांना देते ठेवून द्या आपण वेगळं आता हात नंतर घातला परत जाऊ द्या ते वेगळं ठेवून द्या ते वेगळं ठेवून द्या ते तिकडे बाद इथं ठेव माताजींच्या तिथेच ठेवल्या बाजूला टाकून पितळी बाजली टाकून दे झाकून द्या कापडाने पितळी बाजले टाकून दे पितळी ह्याच्यात सगळं टाकून ह्याच्यातच टाका स्टेनलेस स्टीलच्या टाकून द्या पितळी बाजली ह्याच्यात टाकून द्या ठेवा बाजून आता तिकडे टाकून दे चालेल आता परत हे करायचं हे करायचं
बाबाजींच. सरस्वती महालक्ष्मी महासरस्वती महाकाल ह्याचं काही काम नाही होतं. बघितलं खाली सरस्वती अँड महालक्ष्मी. श्री जिनवाणी मंगलदायी केवलगिरी उदयायी गणधर देवे रचना करुणी भव्यता लागी. ओम दांदी श्री जिनाल मुखोद्भव महालक्ष्मी महासरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुंडलिनी साक्षात निर्मला देवी अत्र तिष्ट तिष्ट ठठ स्वा स्थापनं अनंत जन्मानंत मरणा जीव चौगती भगवती फिरे जीव चौगती ज्ञानमूर्ती सरस्वती वंदना जिनवाणी प्रति वंदना श्री जिनवाणी प्रति. ओम राम ह्री श्री महालक्ष्मी महासरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुंडलिनी साक्षात निर्मला देवी महाजलम निर्वपामि स्वाहा. मार्ग दिसे नात्मैताचा भवता पे क्षण भरी मुखोद्भव देवी मूर्ति सरस्वती भगवतु ज्ञानमूर्ति सरस्वती वंदना जिनवाणी प्रति वंदना श्री जिनवाणी प्रति. ओम राम ह्रीं श्रीं महालक्ष्मी महासरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुंडलिनी साक्षात निर्मला देवी महागंधम निर्वपामि ते स्वाहा. झालो भयभीता भोगुनी आता नानानश्वर भगवती नानानश्वर भगवती कंदुला मुखोद्भव देवी ज्ञानमूर्ति सरस्वती ज्ञानमूर्ति सरस्वती वंदना श्रीजिनवाणी प्रति वंदना श्रीजिनवाणी प्रति. ओम जयं श्री महालक्ष्मी महासरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुंडलिनी साक्षात निर्मला देवी अक्षय सुख प्राप्ताय अक्षय सुख प्राप्ताय अक्षय सुख प्राप्ताय अक्षरं निर्वपामि ते स्वाहा. शक्ति बलाने त्रस्त करी हा काम मल्ल बहुपरी भगवती काम मल्ल बहुपरी
वंदना वाणी प्रति ओम नामे श्री महालक्ष्मी मा सरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुंडलिनी साक्षात निर्मला देवी कामबाण विद्वंसनाय महापुष्पं निरूपामिते स्वाहा। देवी ज्ञानमूर्ती सरस्वती वंदना वाणी प्रति वंदना श्रीजिन वाणी प्रति ओम राम रीम श्री महालक्ष्मी महा सरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुंडलिनी साक्षात निर्मला देवी क्षुधारोग निवारणाय This is our offer to the Devi so that the disease of hunger should be eradicated. Nitya jnane andhakara bulalo swatme rupi bhagavati bulalo swatme rupi ujali deepa jnana prati ujali ज्ञानमूर्ती सरस्वती देवी तू ज्ञानमूर्ती सरस्वती वंदना श्री नवाणी प्रति ओम महालक्ष्मी मा सरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुंडलिनी साक्षात निर्मला देवी मोहंदकार विनाशाय निर्मला देवी। दिस इज द वर्शिप ऑफ द दीपा सजेस्टिंग दैट ओ मदर we should not forget the spirit, the light of spirit within us, and we worship you with this light so that our attention should be on that light which is the spirit within us. And then they are saying that remove the great darkness of moha. Moha is attachment. अहंकार रिमूव दी मोहा म्हणजे अटॅचमेंट अहंकार आणि अटॅचमेंट कोणत्याही वस्तूचा अटॅचमेंट ज्ञानमूर्ती सरस्वती वाणी प्रति वंदना श्रीजिन वाणी प्रति ओम रामे श्री महालक्ष्मी मा सरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुंडलिनी निर्मला देवी अष्टकर्मदहनाय निर्मला देवी नमो। नाउ बाय डूइंग कर्मास आवर ब्रेन्स हैव मडल्ड अप सो गॉडेस वी ऑफर यू दिस धूपा सो दैट यू रिमूव द
enemy of karma in our head. Removal of the karmas from our head, so that we are clarified, we give dhupa. Now see, it's so interesting that what they are suggesting is dhupa. Is the dhupa is given to Shri Krishna, who is the one who gives us the witness state. So how it is connected? Deepam is the spirit. So you see how it is connected. The whole thing is so connected. काल आपल्याला ते कर्मयोगाबद्दल म्हणत होते ना, अकर्म झाला पाहिजे, काय काय कर्म झाला पाहिजे. वंचिता हो आजवरी मी स्थिर अक्षया पदी भगवती, स्थिर अक्षया पदी श्री मोक्षा कृती मूर्ति सरस्वती देवी तू ज्ञान मूर्ति सरस्वती वंदना दीनवाणी प्रति वंदना श्री दीनवाणी प्रति ओम ह्रीं श्री महालक्ष्मी महासरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुंडलिनी साक्षात् निर्मला देवी मोक्षफल प्राप्ताय मोक्षफल प्राप्ताय मोक्षफल प्राप्ताय निर्मला देवी महाफलम. Now it is so significant that a coconut is offered for moksha. Now you know coconut has a limbic area inside. It has the three shells, just like your brain has, and inside is the limbic area. It represents the limbic area, and that's why for moksha you have to go into the limbic area, and that's why it's called as Shri Phala, Holy Ghost, you see, the Phala of the Holy Ghost, you see, the fruit that is light or representing her. This is your limbic area, and that's why it is given. The mother. How significant and how absolutely appropriate it is. God has also created this just to suggest that. Much. Arga. शुद्ध वस्त्र हे अर्पण करितो आगम शास्त्र अग्रणी भगवती आगम शास्त्र अग्रणी भावना विकास धाना गुणी भावना विकास धाना गुणी जय जिन मुखोद्भव श्रीवा मुखोद्भव ज्ञानमूर्ति सरस्वती देवी तू ज्ञानमूर्ति सरस्वती वंदना श्री जिनवाणी प्रति वंदना श्री जिनवाणी प्रति ओम राम ने श्री महाजिनोन्मुखोद्भव महासरस्वती आदि ते जन तुम्हाला मला एक ही द्यावं लागेल आधी त्रिगुणात्मिका सुपारी सुपारी द्यावी लागेल देते महार्गाच्या वेळेस हे नुसतं वस्त्राची पूजा ओम राम ह्याचा अर्थ सांगतो दिस इज शी हॅज टू ऑफर मी ए सुपारी विच इज द गणेश अँड दॅट इज आगमशास्त्र मीन्स द शास्त्राज विच हॅव कम आउट ऑफ दॅट सो मेक मी अ व्हर्च्युअस पर्सनॅलिटी ऑल हॅज कम फ्रॉम श्री कृष्ण श्री गणेशा And Shri Ganesha makes you auspicious and also virtuous. So the one from where all the Shastras have come out. So this is the Shri Ganesha Tattva which we offer you so that you also make us virtuous and auspicious by your powers. भ्रमणाचारी गती
सती ज्ञानमूर्ती सरस्वती देवी तू ज्ञानमूर्ती सरस्वती वंदना श्री जिनवाणी प्रति वंदना ॐ ह्रां ह्रीं श्रीं महालक्ष्मी महासरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुण्डलिनी साक्षात् निर्मला देवी महाअर्घ्यं निरूपामि ते स्वाहा. तुमच्या हातात देऊ. नाही म्हणजे गणेश आहे ना. हा तुम्ही म्हणाला भगवान हातात देऊ. आता याच्यात किती बारीक आहे बघा. हे ऍपल जे आहे हे फॉरेन कंट्रीसाठी गणेश आहे. ऍपल इज फॉर यू द गणेशा. सी इट हॅज अन इफेक्ट ऑन द मुलाधारा. इफ यू आर सफरिंग फ्रॉम डायरिया दिस हेल्प्स. जय माला ना. सो दिस इज फॉर यू पीपल गणेशा अँड फॉर दिस कंट्री पीपल दिस इज द गणेश. सो गॉड हॅज गिवन एव्हरीथिंग अकॉर्डिंग टू द नीड. आता सर्व अर्घ दिल्यानंतर अर्घ दिल्यानंतर जप करायचा असतो ना. तो 5-7 वेळा आपल्या नावाचा जप करायचा आणि मग जयमाला सगळं वर्णन करायचं. त्यांचं तर जप म्हणजे आता नुसतं महालक्ष्मी महासरस्वती महाकाली 7 times. यू हॅव टू से 7 times द फर्स्ट मंत्र ऑफ महाकाली महालक्ष्मी महासरस्वती 7 times विद हर. त्वमेव साक्षात् महालक्ष्मी महासरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुण्डलिनी साक्षात् श्री गणेशाक्षी मायी निर्मला देवी नमो नमः. ॐ त्वमेव साक्षात् श्री महालक्ष्मी महासरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुण्डलिनी साक्षात् श्री आदिशक्ति श्री निर्मला देवी नमो नमः. ॐ त्वमेव साक्षात् श्री महालक्ष्मी महासरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुण्डलिनी साक्षात् श्री आदिशक्ति श्री निर्मला देवी नमो नमः. ॐ त्वमेव साक्षात् श्री महालक्ष्मी महासरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुण्डलिनी साक्षात् श्री आदिशक्ति श्री निर्मला देवी नमो नमः. ॐ त्वमेव साक्षात् श्री महालक्ष्मी महासरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुण्डलिनी साक्षात् श्री आदिशक्ति श्री निर्मला देवी नमो नमः. ॐ त्वमेव साक्षात् श्री महालक्ष्मी महासरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुण्डलिनी साक्षात् श्री आदिशक्ति मायी निर्मला देवी नमो नमः. ॐ त्वमेव साक्षात् श्री महालक्ष्मी महासरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुण्डलिनी साक्षात् श्री आदिशक्ति बोलो निर्मला माता की जय. रवी व्हाई हैव यू ड्रॉप्ड श्री माता जी. यू शुड पुट श्री माता जी एसेंशियली बिकॉज ऑफ द फर्स्ट नेम ऑफ द सहस्त्र नाम राइट शुड बी द श्री माता जी. व्हेन यू आर स्टैंडर्डाइजिंग द थिंग हू हैज डन दिस you must ask me because that's the biggest part is that I am the mother, isn't it? Mother is and that is actually the name given by the modern people.
So it must be accepted. It's an additional thing. When you are standardizing the things, you must ask me. All of you. I don't know who has done it, but whosoever it is. ध्वनि ओंकाराणि रक्षरति वाणी उदयाचली भगवती वाणी उदयाचली लाला बघा म्हणजे त्यांचं लक्ष राहील मीराश्री जिनमुखी प्रगटली मीराश्री जिनमुखी जय देवी जय श्री जिनवाणी सरस्वती गुणमणि भगवती सरस्वती गुणमणि प्रकाशी चराचरा त्रिभुवणि प्रकाशी चराचरा त्रिभुवणि द्वादशाङ्गी भूषिताङ्गे वर्णन तत्त्वा प्रति भगवती वर्णन तत्त्वा प्रति यथार्था हितबोधाते कथि यथार्था हितबोधाते कथि जय देवी जय श्रीजिनवाणी सरस्वती गुणमणि भगवती सरस्वती गुणमणि प्रकाशी चराचरा त्रिभुवणि मुनिगणधरे रचना करुणी शास्त्रे नानाकीति भगवती शास्त्रे नानाकीति वर्णना कुंचितन्ते मती वर्णना कुंचितन्ते मती जय देवी जय श्रीजिनवाणी सरस्वती गुणमणि भगवती सरस्वती गुणमणि प्रकाशि चराचरा त्रिभुवणि प्रकाशि चराचरा त्रिभुवणि आत्महिता त्वामृतमयतो रसबरला कणकणि भगवती रसबरला कणकणि स्वपर ध्यानवावया साधन ही वैखरी भगवती साधन ही वैखरी दिनेशा भगवंता शिखरी दिनेशा भगवंता शिखरी जय देवी जय कृष्णवाणी सरस्वती गुणमणि भगवती शादवादनया सप्तमङ्गते अबाधया जगितै भगवती अबाधया जगितै राणी सवनाशु जे मणि राणी सवनाशु जे मणि जय देवी जय श्रीवाणी सरस्वती गुणमणि भगवती संगवेशित परत ही आगम.
गोपाळ सुताय आणि तसंही संघाला शब्द अर्थ आहे कलेक्टिव्ह कलेक्टिव्हिटी नावच मला विचारायला संघवी म्हणजे काय कलेक्टिव्हिटी कलेक्टिव्हिटी संघवी मी कलेक्टिव्हिटी सर इज कलेक्टिव्हिटी लक्ष्मी महा सरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुंडलिनी साक्षा श्री माताजी श्री निर्मला देवी नमो नमः महार्थं रूपान्ते स्वाहा अनंत दुःखाच कवी जय नर करी ज्ञान भक्ती शाश्वत पदते लावे ज्ञान प्रभावे कर्म वंदना मुक्ती इतका आशीर्वाद परिपूर्ण आरती हे सर्व करून मग आरती घालायची ना माग सर्व पायाला हे करून वगैरे साडीमध्ये काय ते लोक थोडासा मला वाटतं देवीचं हवन झालं तर कधी यावं किती वाजे आता 12 झाले मग वेळ हवन मग काय लागेल सामग्री तर असेल सामग्री नसेल धूप असेल धूप आहे धूप कापूर उदबत्ती अगोदर मग तोपर्यंत हे तयारी होमाची होईपर्यंत हे कर वस्त्र बिस्त्र हे काढून स्मिता आता तुमच्या पायाला हे करून घ्यावं लागेल ना ते दिल्लीचा तो आला होता मुलगा तो आला की नाही राहुल आहे ना तो वर्मा ना नाही नाही दुसरा दिल्ली दिल्लीचं कोण साऊथ इंडियन नाही नाही त्याला रामकृष्णांचं भूत लागलं हा ते रामकृष्ण काल आपण म्हणतो त्यांनी दाढी दाढी केली आज वी कॅन डू 108 नेम्स ऑफ देवी याच्यातच कुठे करा मग मधोमध करा पेरूचा झाडा खाली तुम्ही घ्या जरा हा ओमाची आणि जाता नको आता तू माताजी कर पण मग होमाचे अजून व्हायचं तू कर पायाला का मी कधी तुला हे सामग्री मिळेल धूप आहे हवन सामग्री हवन सामग्री दिसत आहे हवन की सामग्री लाईक सगळ्या सामग्री करत कुठे मिळेल हवन सामग्री इथे मिळेल हा घेऊन जास्त सामग्री मिल जाएगी आणखीन गा ना कुणाला तुम्ही लोक घ्या लोक चटा चट दिस वन इज ऑल रिटन इन मराठी बट सो वेल डन आय विश वी कुड ऑल रिमेंबर बाय हार्ट सो दॅट इट्स अ व्हेरी नाईस वे ऑफ गेटिंग रीड ऑफ अवर
सिक्स टाइप्स ऑफ एनिमीज. We also don't know what to ask God. We are always asking for something which is not important. Our priorities are all wrong. So, this is a very good way of knowing exactly what a Sahajyogi should ask. तुझं हे मराठीचं एक द्या आम्हाला, हे मी त्या शिकवते मराठीत म्हणायचं. छान आहे सरस्वतीचं, छान लिहिलेलं आहे. ज्याने पण लिहिलं आहे तो रिअलाइज होत आहे. Mr. Sanghvi said that he would not accept any money from the people for puja. I said, but they must all join in. So, with great difficulty they agreed that we should collect 11 rupees from all of you for the puja. And somebody should do it. We have done. We have done 21. आहे वरती आहे बारके बारके आहे आणि ते हे आहे लाकडाचा पीस केलेला आहे ना तो आहे. त्याने त्याला घातलं थोडं लाकडाचा घातलं चमकतो ते. आलता मिक्स करा म्हणजे ते चमकून गेले तर काय होतं ते चमकत नाही बरोबर. आलता पाहिजे येते बेटा जरा दूर घ्या. रिमूव्ह दॅट लिटल बिट. ह्याला जास्त हलवून घ्या माझ्या मते आणि जरा जवळ घ्या इकडे ह्या बाजूला. ही सतरंजी हलवून घ्या. आलतेशिवाय त्याला ही नाही. काय झालं तुला कर्ज का रडतो फार नाही बरं नष्ट आपल्याला. तिकडे झालं या आर्टिस्ट आहेत मोठ्या भारी नाही तर काय मला माहिती. मेहतानी तुम लोग भी आओ इधर हवन में बैठो. नाशकातल्या लोकांनी इथे बसायचं हवनास. काय फुलांनी वो तो बैठ नहीं पाएगी उसको रह लो और वो आ जा. तुम लोग आ जा और तुम भी आ जाओ. रडू नका. कशाला रडतो. काय झालं काय झालं. आईशी अगदी एक मिनिट राहते. आई पाहिजे सारखी आई पाहिजे. जायचं
ते दुसऱ्या आहेत ना त्या पण काय करा काढून धुवून मग घाला, म्हणजे काय होईल ते दिसतील चमक. त्या निळ्या आहेत ना त्याही काढून धुवून घालून टाका. Now all the people from Nasik are going to do this, so little bit you have to move out. Those who are from Nasik, what is it? काय तुम्ही कशाल केलं? तुम्ही मागे दिलेले जे होते ते आमच्या आश्रमात दिले की तुम्ही मंगळसूत्र मला नेहमी प्लास्टिकच घालतात, आता हे घालतो ज्यूटला. पण हे प्लास्टिकचं ते हे होत नाही ना, म्हणून म्हणून त्यांना मग आपल्या भारतीय संस्कृतीला प्लास्टिक चालतच नाही ना, इमिटेशन कुठेच नको आहे. असं मी आपलं जे आहे ते आमच्या आश्रमात दिलं की पूजेला तेच वापरायचं, मागच्या वेळा दिलेलं, आता हे परत कुणाला तरी एखाद्या सेंटरला देईन की तुम्ही पूजेत वापरा म्हणून. इकडून उघडायला पाहिजे मी खालची बाजू. ही बॅग ठेवली हो का? तुम्ही कुठे निघाले? ते तुपाचा डबा गाडी गाडीतून डबा आणतो तुपाचा. आणखी ना तुम्हाला मा तो बॅट नाही सकती जा. लाने गए अतुल के साथ में. माला इफ यू कैन मूव आउट दीज पीपल विल सीट आउटसाइड. वहाँ पे यू मस्ट स्प्रेड समथिंग फॉर दैट. थोड़ा सा ऐसा तो नहीं करते इसको, जरा सा इसको ऐसे भी खा लो, जरा सा उठा उसका ऐसा कर लो हाफ करके, बीच में से हाफ कर. कविन गेट अप फॉर वन मिनट और उसको हाफ करके उसको मोड़ दे, उल्टी तरफ से हाफ करो ना, उल्टी तरफ से हाफ करो नहीं तो मिट्टी ऊपर आ जाती. ऐसे उल्टी तरफ से हाफ कर ले. अभी ऐसा ऐसा बिछा के सुनो, ऐसा बिछा के और फिर ऐसा बिछा के जरा दूर हटा उसको बोल के बिछा. ठहर वो बताए अलेक्जेंडर यू ऑल्सो मूव आउट अ लिटिल अदर साइड टू सीट. ऑलराइट मस्ट बी गुड आइडिया. टेक योर आसन ये चीज जरा सा और पास दे ये जरा दूर द्रोण असतील का? द्रोण बरा वाट्या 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 आणि ताट. आणि लाकडं मागून घ्या. सगळी लाकडं आपल्याजवळ निघाली. आणि पिंपळाची लाकडं वगैरे, पिंपळ आहे, उंबर आहे, आंबा आहे, लिंब आहे, सगळी लाकडं आपल्याजवळ. इट्स सो ऑस्पिशियस, दे हॅव गॉट ऑल दी ऑस्पिशियस ट्रीज हियर. पण ओले तर पडणार नाही, थोडे सुके घ्या. सुके आहेत ना, सुके घाला.
हे बघा ते लावायची पद्धत सर इथे स्वतःचा हात नाही लावायचा पण ह्याने कुंकू सुद्धा लावतात ना तुम्ही लोक असं असं तर उटी लावतात हा उटी हा उटी उटी लावतात ते उघडून घ्या त्याला एका ह्याच्यात घालून द्या आणि चमचा तुम्ही असं करा कुणाला तरी सांगा म्हणजे मी सगळं एका माणसाने उठून करून देते आता एक पातेलं घेऊन या चमचा घेऊन या जरा मोठा तुपासाठी एक पातेलं आणि चमचा सांगा त्यांना चमचा जरा लाल पाहिजे नाही चालेल जरा लहान लहान फार तूप पडेल एकदम एक शॉट नावाला काही फार एक शॉट केले तर नाही जास्त येऊ शकतात कारण वेळ आहे होऊ शकत करून टाका आरामात जेवढं होईल तेवढं चांगलं सहस्रनाम झालं तर फारच चांगलं इच्छाच होती परवा बघा सरस्वतीचे एक हजार नावं रेणुकादेवीचे 1000 नावं आणि 108 कालीचे नावं महाकालीची नावं अशी कितीतरी नावं घेतली त्याने फटाफट ते फार फास्ट होते नागराज यु नो हाऊ मच वी डीड लास्ट टाईम हाऊ मेनी नेम्स 2108 ऑफ सरस्वती अँड 1000 ऑफ रेणुकादेवी अँड 108 ऑफ द महाकाली मागच्या वेळा राहुलबाईंच्या पूजेत बाबा कसं काय मागे राहिला डबा काय कसं काय आणला म्हणजे आम्ही आणला आमचं डोकं आहे टाईमशी सगळं आम्ही घेऊन येतो तुम्हाला माहित सगळं आहे सहज घडून घेतलं गुलाबाच्या पाकळ्याचं आयसाहेब त्यांनी बळ टाकली परत नगरवरून हार आणले त्यांनी बळ फुलं टाकली सहजोगी आमचा त्याने भरपूर 5-25 फुलं टाकली ती नेमकी कामं आले सर्व व्यवस्था मी करत असतो ना यांचं काम फार व्यवस्थित हार घालणार आपला सहजोगी हार घालला आपला तयार करणार सहजोगी तिथे का मला देणार काय तुम्ही किती खर्च केले काय देणार पावडर डबी सही लावते मग पावडर देवी जरा मॉडर्न झाली ओटी घ्यायला
स्मिता कुठे कुठे बोलू का? हा स्मिता बोलो. स्मिता बोलो ना लवकर. देव उसको बिछा. अभी तुम लोग को भी सीखना चाहिए ना सब. उसको बिछाओ नीचे में और उसमें घी डाल. एक बिछाओ नीचे में, एक नीचे में बिछा पूरा उलट के, उलट के. हाँ उस पर घी डालिए. और डालिए बीच में घी. बस अभी इसको थोड़ा थोड़ा तोड़ तोड़ के घी में डुबो के रखो. सीमा ना बोलो. सीमा घी में भिगो के, उसको घी में भिगो के सिमाला फळून पाट आहे नारळ आहे पकड जायगा. ऐसे ऊपर रखते देखो ऐसे करते. लकड़ी लो दो लगाओ. लकड़ी लाए सुखलेला दोन लाकड़े थे दोन ऊपर से उसके ऊपर ऊपर से बस ऐसे ऐसे ठीक. नहीं जरा जरा ऐसा करा थोड़ा सा एक थैली जरा अर्धे अर्धे करू दे टुकड़े करो टुकड़े करू द्या. आहे का काही आहे टुकड़े द्या. बारके तुकडे घे. आता आपण द्या ती मालिका. सीमा अर्धे करा अर्धे. त्याला एखादं लाकूड काहीतरी मागवा असं काप आहे काय. असं तुम्ही बायकाने बघायला पाहिजे उठा कुठतरी बघा कुठतरी पाहिलं पाहिजे. दोन मधून भाग झालेला बरा. हां असे ते सांगतो. असे ठेव कोण चुकून लगा ना उच्च उठा हे घे हे घे. नाही नाही उत्ता बड़ा नाही. तुम्ही या ना पुढे. पाच इनको करण्याचे रोटीत घाल. पाच इतके बड़े बड़े नाही पकडेंगे नाही. लहान लहान ते कॅच होती ते द्या मधले तुटलेले तुटलेले द्या लहान लहान. हां अशा कमच्या अशा भुसा आहे ना. हो अशा भुसा आहे. भुसा हळदी घातलाच पाहिजे. हो आहे ना. या पोत्यामध्ये आहे बघा भिंतीच्या पोत्यामध्ये आहे. पदरपासून क्षमा माग माताजी. शतशहा वेळा क्षमा शतशहा वेळा क्षमा बायाखाली. आता असं करा उठा उजवा हात माझ्याकडे करून डावा हात बाहेर करून बसा. उजवा हात माझ्याकडे करून डावा हात बाहेर करून तिथे आता बसा. नाही इथं बस इकडे बस तिथे इथे बस जरा इकडे जाऊ. अच्छा इकडे बसेल बरं कारण उजवा हात माझ्याकडे करायचा डावा बाहेर इथं बस बाहेर मंडपाच्या बाहेर गेलं पाहिजे. बसून घ्या बसून बसून काहीतरी घालून घे. स्वतःला व्यवस्थित घालून व्यवस्थित बस जमीन नको काहीतरी. हे कुठं ठेवू आताजी. राहुल भाई कुठं गेलं.
ते झालं आता सगळं, आता फुलं आले. मी म्हटलं फुलं करून घेत आता. बरोबर. खरं म्हणजे समिधा पुष्कळ मिळाली. मिळाली का कुठं? घरातच का? जंगलातली समिधा. हा ही समिधा पुष्कळ मिळाल्या म्हणजे तरतरेच्या तरतरेच्या तीन झाड आहेत म्हणजे मिळाल्या त्या पाहिजे मुख्य म्हणजे. तर हे थोडीशी रांगोळी असते ना आहे तर ती ह्याच्यावर घालून घ्या. का होती विटांवर रांगोळी घालून आतमध्ये घाला आपण आधी आतमध्ये. तांदूळ कच्चे असते तरी ठीक आहे चांगले असते. ते घेतले साकल्य घेतलं थोडं शिजून घेतलं शिजलेलं नको नसले तर चालतं शिजलेलं नसलं नाही तर मग निवेद्य धर हा जर नसेल घ्यायचा उपयोग तर मग त्याचं निवेद्य धर बर नैवेद्य आहे ना उचलू काही मी काही राहू देत नाही तू पाहिलं काय डब्याटच काम झालं थोडा चहा तर ताट काढून घ्या फोटो आणा घ्यायचा असेल माझ्या ताटात घेऊ द्या. दोज यू वॉन्ट टू टेक फोटोग्राफ ऑफ माय फिगर हे जरा व्यवस्थित करून घ्या म्हणजे ही सर्व येतं ना तेव्हा रुमाल द्या व्यवस्थित सर्व ते तुमचे हे सगळे ठेवा असं ते लहान लहान त्याला काम करतो हे राहू दे हे चालते ठेवा तिथे ठेवा ते पावडरच काढून घ्या ते काय नको मॉडर. बर झालं. अरे अरे बी केअरफुल डोंट टच युअर फीट टू द पूजन मध्ये बी केअरफुल हां ठीक आहे होईल निर्मला देवी की जय. साडी राहू दे माताजी साडी राहू दे साडी अशी तिचं फोटो येतो ना हे काढा Thank you.
आणायला गेल्यात सगळे सामग्री मिळेल कवी कमला भाऊ भाऊ तुपाचा डबा कुठे आपला तूप टाक भाऊला हाताना लाईन लाव दिस इज द फर्स्ट टाइम यू विल हॅव अ फोटोग्राफ विदाउट माय मुद्रास डिड यू फॉलो मी विदाउट मुद्रास मीन्स आय हॅव नॉट पुट अप माय हँड्स काहीतरी आमचं जरा एक एक पॅर पे बैठ ना ऐसे ऐसे जैसे इन्होने बैठे ऐसे बैठे ना ठीक है तुम्ही घ्या कुठे गेले हे लागेल बापू आणि ते हे आपले तुमचे आणि काय ते कस तिळी तांदूळ साखर खोबर हे सगळं वा ते आलं का मिक्स करून धूप कांड्या धूप कांड किंवा धूप आहे धूप आहे धूप आहे त्याचे रुगळ घ्यायला गेले हा रुगळ नेते तांदळामध्ये घालत असतो सर्वात त्याच्यात थोडस तूप घातलं की सगळ्यात घातलं आणखीन घालून द्या त्याचे मिक्स करून आणले हा मिक्स करून आणले कापूर घालून द्या मिक्स केलं का जे काय तूप तूप घातलेलं आहे सगळ्यांमध्ये कापूर घालून कापूराच्या हे घालून वडा एकच वेगळा घाल नाही याच्यात याच्यात हे सगळं एक करून टाका ते जरा जव आणायला गेले जव आले का मग मम्मी सामग्री मागवली पवन सामग्री सुरुवात करावी मग जाऊ आले चल काय फरक नाही आपण जे आपली आज्ञा जशी असेल तशी जसे शब्द होतील तसे इतके शब्द झाले या जवळ सांगायला गेले बसून आणखीन कोण स्मिताला बसून येईल का दोघे ते ना बस बोल अतुल बाहेर गेला कारण आपण किती सावा जास्त होती जरा मत घाला हो याच्यात आहे बघा पीठ रुस्ताम यू कम हियर कशात घालू याच्यात आणखीन टाका भरपूर हुशार लोक आहेत आपण जमून घेतो आता दुसरा आहे
हा एवढा मोठा योग असेल आम्हाला कल्पना काल पाहिला आम्ही नाही आज व्हायब्रेशन पाहिले एकदम मला एकदम वाटलंच काहीतरी विचारलं आपल्याला आम्ही काल पाहिलं आज विनायकी चतुर्थी बरे काढा सुरुवात करावी मला तुझं नाव आहे आपण करून टाकू बरीच होती जर सुरुवात नंतर मिक्स करून टाकू त्याच्यात कारण तो आतुल गेलाय स्कूटरवर मग जवस नसला कुणी आणले नाही ललिता सस्ते ना सप्तशतीच्या ह्याच्यात असेल ना माता पुस्तकात सप्तशतीच्या ह्याच्यात मध्ये सहस्त्र नाम ते पुस्तक आहे This is a very nice one about वृक्षण कशाला म्हणतात मराठीत वृक्षण वृक्षण म्हणजे आपण पाणी चौकडे असं पाणी घेऊन करता ना वृक्षण थोडस वाचताना व्हायब्रेशन्स कोणतरी मराठीचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन सांगू शकाल का इथे डॉक्टर साहेब सांगते डॉक्टर साहेब आले का द्या विनायक वा प्रबत्त्याच अहो ऐकलं का आज गणेशाचंच निघालं तुमच्याकडे Somebody will be able to read it. See, they didn't have Devi. Devi has thousand names today. Ganesha's we had. Hmm.
Today's Tuesday. They are saying you are doing everything. I said, I'm just sitting here, I'm doing nothing. सगळं बरोबर आहे. हे वाचल्यासारखं आहे, फारच सुंदर आहे.